गोकुळ सोबत गोकुल। सावंतवाडी व कुडाळ इथं महेंद्र करियर अकॅडमीच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांमध्ये करियर सुरू करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी असून एमपीएससी, कंबाईन, बँकिंग, सरळ सेवा भरती, पोलीस, इंडियन आर्मी, वन विभाग, तलाठी, जिल्हा परिषद, जलसंपदा, रेल्वेसह सर्व भरती परीक्षांची तयारी आता सावंतवाडी आणि कुडाळ शहरामध्ये करता येणार आहे। स्पर्धा परीक्षांमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा देखील पुढे येत असून आपला जिल्हा अधिकाऱ्यांचा जिल्हा ठरेल असा विश्वास महेंद्र करियर अकॅडमीचे संचालक महेंद्र पेडणेकर यांनी व्यक्त केला। नमस्कार, मी महेंद्र पेडणेकर, संचालक महेंद्र अकॅडमी, शाखा सावंतवाडी आणि कुडाळ। तुमच्या माहितीसाठी एक अकॅडमीची ओळख म्हणून गेले 7 वर्षापासून या फील्डमध्ये मी काम करतोय आणि आपल्या आत्तापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं एक 70पेक्षा जास्त विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षातून यशस्वी झाले। ज्या जिल्ह्यामध्ये फक्त ह्या जिल्ह्यातली मुलं फक्त 10वी आणि 12वीमध्ये टॉप करतात, कोकण अव्वल असतं असं समजलं जायचं, ते आत्ता कुठेतरी मुलं फोडून काढतात आणि त्याच्या देखील पुढे जाऊन स्पर्धा परीक्षांमध्ये शासकीय सेवेमध्ये देखील आपल्या सिंधुदुर्गातले मुलं भरती होत आहेत। त्याच्यामध्ये आत्तापर्यंत PSI, स्टेट टॅग इन्स्पेक्टर, पॅरा कमांडो, अग्निवीर, महसूल सहाय्यक अशा वेगवेगळ्या भरती परीक्षांमध्ये, तलाठी भरती असून दे किंवा आत्ता परत एकदा जलसंपदा विभाग भरती याच्यामध्ये देखील आपल्या विद्यार्थ्यांची निवड झाली आणि अशा विविध शासन स्तरावरती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुलं ही आता तयारी करायला लागलेत। आणि अजून एक महत्त्वाची बातमी, ह्या भरती आत्ता जी सिंधुदुर्ग महाराष्ट्र पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 40पेक्षा जास्त पोलीस हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थी झालेले आहेत आणि नक्कीच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण काय सिंधुदुर्ग जिल्हा देखील आता शासकीय स्तरावरती दिसायला लागलं आहे। जे स्वप्न महेंद्र अकॅडमीने उराशी बाळगून सुरुवात केली होती ते मात्र आता नक्कीच सत्यात उतरताना दिसते आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून नाव रूपास येण्यासाठी महेंद्र अकॅडमीचा सगळ्यात जास्त रोल असेल यात शंका नाही। आणि अजून एक की आपल्याकडे पोलीस, आर्मी, तलाठी, महाराष्ट्र राज्य शासनाअंतर्गत होणाऱ्या सगळ्याच म्हणजे जलसंपदा विभाग भरती असून दे, MPSC असून दे, PSI, STI, ASO, ग्रुप बीच्या एक्झाम, ग्रुप Cच्या एक्झाम, सरळ सेवा भरती, तलाठी भरती या सगळ्या भरतींची तयारी आपल्याकडे होते। खास करून आर्मी पोलीसला देखील आपले स्पेशल बॅचेस चालत आहेत। ज्या विद्यार्थ्यांना ह्या फील्डकडे क्षेत्राकडे वळायचं आहे त्यांनी संधीचा फायदा घ्या, कारण की 2026 हे आपण जर विचार केला तर महाराष्ट्र शासनाचे आभार मानले पाहिजेत, कारण की सगळ्यात जास्त भरती आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये 2026मध्ये ओपनिंग्स निघालेले आहेत, येणाऱ्या कालावधीमध्ये देखील निघत आहेत। त्याच्यामुळे ह्या संधीचं सोनं करणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असलं पाहिजे। धन्यवाद।